कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. अरंदारी पावसान कारवार राष्ट्रीय महामार्गार 4 कडेन दरड कोसळली. कारवार किनारपट्टी भागात 2 दिवस सतत पडिल्ल्या मुसळधार पावसान खूप कडेन अतिवृष्टी नुकसान जाल्ले असून कारवारच्या राष्ट्रीय महामार्गार कारवारच्या बिणगा आणि अर्गा हिंगा डोंगर कोसळिल्ली घटना घडला. म्हण एकमुख रस्तो संचाराक बंद दवरिल्ल्यान वाहन संचाराक खूप त्रास जाला. या एकूच महामार्गार 4 कडेन डोंगर कोसळिल्ल्यान भयाचे वातावरण जाला. जाल्यार देवादयेन कसली जिवीतहानी जाली ना हे नशीब. कारवार जिल्ह्याची जलसाहस क्रीडा 1 जून ते 30 सप्टेंबर पर्यंत 4 महिने बंद दवरचो प्रशासनालो आदेश. कारवार जिल्ह्याच्या जोयडा तालुक्याच्या गणेशगुडीच्या काळी न्हंयत सुरू आशिल्ले जलसाहस क्रीडाचेर सप्टेंबर 30 पर्यंत जिल्हा प्रशासनान स्थगिती हाडिल्ल्यान तेजो परिणाम स्थानिक पर्यटन व्यवसायाचेर जाल्ल्यान व्यावसायिकांन जिल्हाधिकाऱ्याच्या निर्णयाचेर असमाधान व्यक्त केला. गणेशगुडी ते दांडेली पर्यंत काळी न्हंयत खूप कडेन असे जलसाहस क्रीडा जातात. हिंगा राफ्टिंग, कायकिंग, जाकोजिबात, बोटिंग सहित अनेक प्रकारचे जलक्रीडा लोकप्रिय आसात. देश विदेशांतल्यान हिंगा राफ्टिंगासाठी पर्यटक येतात. हेंचे रेसॉर्ट, होमस्टे आणि अन्य पर्यटन व्यवसाय या जलसाहस क्रीडाचेर अवलंबून आसात. आता पहिलेच खेपेक जिल्हा पर्यटन विकास समितीचे अध्यक्ष आशिल्ले जिल्हाधिकारी मुदती पहिलेच जलक्रीडा बंद दवरचे आदेश दिल्ले आसात. तितूंत 1 जून ते 30 सप्टेंबर पर्यंत म्हणल्यार 4 महिने या काळी न्हंयत जलसाहस क्रीडा घेवूं जायना असो आदेश दिला. मुर्डेश्वर, होन्नावर, गोकर्ण समुद्र आणि न्हंय किनाऱ्याचेर जावचे जलसाहस क्रीडा वेगळे असून गणेशगुडीत काळी न्हंय सुप्पा धरणाच्या सकल असून अजूनही न्हंय भर व्हावू सुरू जाली ना. धरणात उदक कमी आसा, न्हंयक पूर येयलो ना म्हूण जलसाहस क्रीडा सुरू दवरूंक कांयच हरकत ना अशें पर्यटक व्यावसायिकाले म्हणणे आसा. म्हूण
जिल्हाधिकाऱ्यान दिल्ल्या आदेशाचो परत एक वेळा विचार करून या जलसाहस क्रीडेक परवानगी दिवची अशी मागणी पर्यटक व्यावसायिक तर्फेन काळी पर्यटन संस्थेचे अध्यक्ष श्री रवी रेडकर यांनी जिल्हाधिकारी कडेन केला। जिल्हाधिकाऱ्याच्या आदेशात असे नमूद आसा की मान्सून पूर्व आणि मान्सूनच्या काळात जोरदार पावस जावन न्हंयेतले उदक वाढले, समुद्राची उदकाची पातळी वाढली, समुद्रात वादळी स्थिती निर्माण झाली म्हण पर्यटकाल्या सुरक्षतेच्या दृष्टीन कारवार जिल्ह्यात जलसाहस क्रीडा सुरू करचे योग्य न्ही म्हण 4 महिने बंदीचो आदेश दिला असे प्रशासनालय मत आसा। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173। एडमिशन सुरू आसा। नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598, मोबाईल नंबर 9480789670। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।